विट्यात व्यवसायासाठी दुकान गाळी शोधताय? तर मग चिंता करू नका, शिवप्रताप समूहाचे शिवप्रताप गोल्ड टॉवर विक्रीसाठी घेऊन येत आहे. सर्व प्रकारच्या व्यवसायासाठी दुकान गाळे बुकिंग सुरू झाले असून आमची खासियत आहे प्रशस्त पार्किंगची सोय, पहिला रेरा प्रोजेक्ट, कमर्शियल व पॅसेंजर लिफ्ट, प्रत्येक शॉपला 10 फूट इंटरनल पॅसेज व दोन्ही बाजूने एंट्रन्स, पॉवर बॅकअप सह दसरा व दिवाळीसाठी खास ऑफर्स, 10% पैसे भरा व गाळा मालक व्हा. आमचा पत्ता सराफ कट्टा पॉवर हाऊस रोड विटा. नागरिकत्व संशोधन कायदा रद्द करा या मागणीसाठी जत तहसीलवर मोर्चा. नमस्कार, मी शाहीन तारेकर, तुम्ही पाहतात वजेदारी न्यूज. केंद्र शासनाने नागरिकत्व संशोधन कायदा रद्द करावा व महाराष्ट्र शासनाने हा कायदा राज्यात लागू करू नये या मागणीसाठी जत तालुक्यातील बहुजन व मुस्लिम समाजाच्या वतीने जत तहसील कार्यालयावर मोर्चा काढून हा कायदा रद्द करावा मागणीचे निवेदन देण्यात आले. मोर्चा सुरुवात शहरातील शाही मस्जिदपासून जत शहरातील प्रमुख मार्गांवरून मोर्चा मंगळवार पेठ, महाराणा प्रताप चौक, आरळी कॉर्नर, शिवाजी पेठ येथून तहसील कार्यालय पटांगण येथे आल्यानंतर त्याचे सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आले. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की भारतात नुकतेच केंद्र सरकारने नागरिकत्व संशोधन कायदा व नॅशनल रजिस्टर ऑफ सिटिझन हे दोन कायदे संसदेमध्ये बहुमतांच्या जोरावर मंजूर केले आहेत. सदरचे कायदे हे स्पष्टपणे धर्मावर आधारित भेदभाव करणारे आहेत. भारतीय संविधानाप्रमाणे भारतात कुणालाही कुठेही लिंग, भाषा, प्रांत, जन्मस्थळ, धर्म व जातीच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही. त्यामुळे सदरचे कायदे संविधानांचे उल्लंघन करणारे आहेत, संविधानांच्या धर्मनिरपेक्ष तत्वाला धक्का पोहोचत आहेत. यामुळे सदरचे कायदे पूर्णतः चुकीचे असून बेकायदेशीर व घटनाबाह्य आहेत. आम्ही या कायद्याचा जाहीर निषेध करत आहोत. हे कायदे लागू झाल्यास त्याचे गंभीर परिणाम देशाला व महाराष्ट्र राज्याला भोगावे लागणार आहेत. पण सचिव जर आपले विचार पक्के नसतील, आपल्या अंडरस्टँडिंग कॅपॅसिटी जर व्यवस्थित नसेल, तर या देशाचं काय होतं? इथला बहुजन समाज जो स्वतःला 85% समजतो, त्या 85% बहुजन समाजाची आज जी पिळवणूक चालू झालेली आहे, ती पिळवणूक कोण करते करायला लागलेला आहे? आज हे जे कायदे, आज जे कायदे कानून जे बनवण्याचं काम चालू आहे, ते कोण करायला लागलेलं आहे आणि का करायला लागलेलं आहे? साथीओ, ज्यावेळी देश स्वतंत्र झाला आणि ज्यावेळी संविधान आपलं अस्तित्वाला आलं, संविधान बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आणि त्यांच्या टीमने संविधान पंडित नेहरूंना दिलं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी इथल्या राष्ट्रीय सेवक संघ RSS या ब्राह्मणांच्या संघटनेनं ते संविधान जाळलं. लक्षात घ्या, ज्या लोकांनी संविधान झाल्या संविधान जाळलेलं आहे, त्यांना हे संविधान मान्य असेल का? आणि आज तीच लोक आज सत्तेवरती आहेत. साथीओ, लक्षात घ्या, आज तीच लोक सत्तेवर आती आहेत. त्यांच्याकडून आपण अपेक्षा कशी करायची की त्यांनी संविधान व्यवस्थित करावं, संविधानच्या नियम वगैरे सगळे लागू करावेत. जे जे संविधानाच्या विरोधात आहे ते सगळे ब्राह्मणी सरकार, RSS सरकार करत आहे. साथीओ, आपण फक्त मोदी शहाला दोष देऊन चालणार नाही, कारण त्यांनी 500 मोदी आणि 1000 शहा तयार केलेले आहेत. लक्षात घ्या, ही एक व्यवस्था या देशामध्ये RSSने एक व्यवस्था निर्माण केलेली आहे जी बहुजनांच्या विरोधात काम करते, ती ब्राह्मणी व्यवस्था आहे. साथीओ, लक्षात घ्या, इथल्या बहुजनांना, इथल्या मागासवर्गीयांना, इथल्या मायनॉरिटीना जे काही प्रतिकूल जे काही कायदे आहेत, ते कायदे काढण्याचं काम या सरकारचा अजेंडा आहे. साथीओ, आज तुम्हाला मला या जमलेल्या बांधवांना एवढं सांगायचं की हे आपल्याला जर विरोध करायचा असेल या गोष्टीचा, तर या पहिल्यांदा या कायद्याचा पूर्ण अभ्यास पाहिजे. लक्षात घ्या की या कायद्याचे दूरगामी परिणाम काय होणार आहेत, या सर्व गोष्टीचा आपल्या तज्ज्ञ लोकांच्याकडून आपल्या समाजापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. साथीओ, हा जो मुद्दा जो आहे, आता जो कायदा नागरिकत्वाचा कायदा आहे, तुम्ही नागरिकत्वाचा कायदा कुणाला विचारताय आणि हे यांनी का केलेलं आहे? साथीओ, मगाशी कोण BSPचे वक्ते बोलले की बामसेफनं जे कार्य केलेलं आहे त्या संघटनेमध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. साथीओ, तुम्हाला मला सांगण्याचा आनंद वाटतो, बामसेफ या संघटनेनं इथे जो मूल निवासी सिद्धांत जो मांडलेला आहे आणि इथल्या मुस्लिम लोकांना इथले जे भूमिपुत्र आहेत, मूल निवासी आहेत, अशी जी ओळख करून दिलेली आहे, त्या कायद्याला, त्या ओळखीला थोडस काउंटर करण्यासाठी इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं हा कायदा काढलेला. लक्षात घ्या, या कायद्यांना देशामध्ये सर्व ठिकाणी जाहीर विरोध होत असताना देखील केंद्र सरकार लोकांच्या भावना लक्षात न घेता हुकुमशाही पद्धतीने हे कायदे लागू करण्याचा प्रयत्न करीत आहेत. काही राज्यांनी हे कायदे त्यांच्या राज्यात लागू करण्यास केंद्रात स्पष्ट नकार दर्शवला आहे. देशाच्या ऐक्यास व अखंडतेस या कायद्यांमुळे तडा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरचे कायदे केंद्र सरकारने ताबडतोब रद्द करावेत व महाराष्ट्र राज्य सरकारने एकही कायदा भारतात लागू करू नये अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
हे कायदे लागू केल्यास बहुजन व मुस्लिम समाजतर्फे आगामी काळात तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असेही या निवेदनात म्हटले आहे. यावेळी इक्बाल गवंडी, भूपेंद्र कांबळे, सुजय शिंदे, उत्तम चव्हाण, अतुल कांबळे, शाफिक इनामदार, डॉक्टर राजेंद्र कवठेकर, बाळासाहेब यमगर, राहुल कांबळे, मुनीर मुल्ला, राजू मुल्ला, हेमंत खाडे, पवन कोळी, अशोक कोळी, मकसूद नागार्जी, दत्ता शिंदे, विक्रम ढोणे, अविनाश वाघमारे, बसू चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जॉकेश अधाटे, जत. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड विटा. आता घरबसल्याच करा DCM आणि सर्व बँकिंग व्यवहार. धनसंचय, रिकरिंग ठेव आणि सर्व बँकिंग सेवा आपल्या दारी. तसेच लाईट बिल, इन्शुरन्स हप्ते, सोने तारण सेवा, RTGS, IMPS आणि ATM विड्रॉवल एकाच छताखाली. आपली शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था नेहमीच ग्राहकाभिमुख सुविधा देण्यासाठी नेहमीच उत्सुक असते आणि आपला सर्वांच्या ग्रस्तव डायरेक्ट होम बँकिंग ही प्रत्येकाच्या ग्राहकांच्या घरोघरी जाऊन सेवा देण्यासाठी आपली संस्था सज्ज झालेली आहे. आमचा प्रतिनिधी आपल्या प्रत्येक ग्राहकांच्या घरी येऊन सर्व सुविधा आपण आमच्या प्रतिनिधीमार्फत आपल्या घर बसल्या आपल्या सर्वांना ग्राहकांना देणार आहे. आमचा पत्ता भैरवनाथ थिएटर जवळ लेंगरे रोड विटा.